मी मुकुंद धुर्वे, गोंदिया जिल्ह्याचा मानद वन्यजीव रक्षक, त्याचप्रमाणे सातपुडा फाउंडेशन या संस्थेमध्ये कन्झर्वेशन ऑफिसर म्हणून काम करतो आहे. माझं नेटिव्ह प्लेस आहे भंडारा, पण मागच्या 30 वर्षापासून मी गोंदिया जिल्ह्यामध्ये स्थायिक झालो आहे. गोंदियामध्ये माझा पत्ता आहे प्लॉट नंबर 25, बालाजीनगर लेआउट, गणेश नगर या ठिकाणी मी राहतो आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9960144505. 1998पासून आम्ही हे सारस बचावासाठी कार्य करत आहोत. नुसतं सारसच नाही तर आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रेटरी बर्ड्स येतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बार-हेडेड गूस, त्यानंतर ग्रे लेग गूस, अशा प्रकारचे जवळपास 50 प्रजातीचे पक्षी आमच्या भागामध्ये येतात. त्यांच्या कन्झर्वेशनसाठी आपण काहीतरी करावं असं डोक्यात आल्यामुळे ज्या ज्या भागामध्ये आमचं हे मायग्रेटरी बर्ड्स येतात अशा ठिकाणी आम्ही कन्झर्वेशनचं काम सुरू केलं. तर त्यात प्रामुख्याने आम्ही लोकांच्या सहभागातून हे केलं तर आपण सक्सेस राहू. म्हणून ज्या ज्या भागामध्ये हे पक्षी येतात त्या तलावाच्या बाजूला जे गाव आहे त्या गावामध्ये समिती तयार करून त्या समितीच्या लोकांकडूनच आम्ही हे कन्झर्वेशनचं काम करतो आहे. 2003ला जेव्हा गव्हर्मेंट म्हणजे वन्यजीव विभागाने जे वॉटर रोल सेन्सस केलं होतं, त्या सेन्ससमध्ये त्यांनी हे सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त 6 सारस उरलेले आहेत. आणि 6 सारस उरलेले, ही जी बातमी आम्ही वाचल्यानंतर मला खूप दुःख झालं. कारण या पक्षाला मी लहानपणापासून बघतो आहे. माझं प्रॉपर गाव भंडारा आहे आणि भंडाऱ्याच्या माझं जे घर आहे घरापासून 1 किलोमीटर डिस्टन्सवर 9 तलाव म्हणून एक गाव आहे, तलाव आहे. त्या तलावाच्या ठिकाणी मी याला माझ्या लहानपणापासून सारस बघतो आहे. आणि पुढे मग जेव्हा हे पेपरमध्ये वाचल्यावर मला खूप दुःख झालं. म्हणून मी हे ठरवलं की आपणही गोंदियाच्या आजूबाजूला जो भाग आहे त्या भागामध्ये आपण सारस शोध मोहीम सुरू करायची. आणि म्हणून जवळपास 150 किलोमीटरचा एरिया जो आहे तो आमच्या व्हॉलेंटियर्सच्या मदतीने आम्ही पिंजून काढला. त्यात आम्हाला पुन्हा 4 सारस सापडले. आणि मग जुने 4 आणि हे 4, जुने 6 आणि हे 4 असं 10 सारस आम्हाला माहिती झालं. त्यातले आमच्या भागामध्ये फक्त 4च सारस होते. आणि त्या सारसचं कन्झर्वेशन करायचं म्हणून आम्ही मोहीम सुरू केली. तर प्रामुख्याने सुरुवातीला आम्ही हे सारसची संख्या का बरं कमी आहे याचा आम्ही शोध घेतला. तेव्हा आमच्या लक्षात आलं की ज्या शेतामध्ये हे नेस्टिंग करतात तर तो शेतकरी त्याचं नुकसान होतं म्हणून ते नेस्टिंग फेकून द्यायचा. म्हणून त्या शेतकऱ्याला आम्ही समजावलं की हा सारस किती महत्त्वाचा आहे आणि तुमचं जे काही नुकसान होईल त्याची आम्ही भरपाई करू असं समजावून आम्ही त्या शेतकऱ्यांना समजवलं. त्याचप्रमाणे जे यांची अंडी चोरून घेऊन जायचे अशा लोकांना आम्ही भेटून त्यांना पण प्रेमाने समजावलं की बुवा याचं मांस म्हणजे शिकार केली तर याचं मांस किंवा मग त्याचे अंडे तुम्ही आमलेट करून किंवा कसंही करून खाल्लं तर त्यांना म्हणजे बवासीर होतो आणि तो असाध्य रोग असतो. तो बवासीर कधीच बरा होणार नाही असं त्या लोकांना समजावून त्यांना प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न केला. आणि खरोखर ते लोक ऐकले आणि आज त्यांचं पण कोऑपरेशन आहे. त्याचप्रमाणे गावामध्ये जे निसर्गप्रेमी असतात, ग्रामपंचायत सदस्य असतात, सरपंच असतो, अशा लोकांना पण आम्ही हाताशी घेतलं. शाळेमधले जे हरित सेनेचे विद्यार्थी आहेत त्यांना पण आमच्या मदतीला घेतलं. आणि आज सारस कन्झर्वेशनसाठी हे जे हरित सेनेचे विद्यार्थी आहेत हे आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करतात. काही पण झालं तर पटकन आम्हाला फोन करून सांगतात की सर असं असं झालं आहे. बरं, हे सारस मोहीम तर सुरूच आहे, पण हे मायग्रेटरी बर्ड जे येतात त्यांच्या कन्झर्वेशनसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो.
प्रत्येक ठिकाणी तर नाही, पण काही ठिकाणी हे जे मायग्रेटरी बर्ड्स येतात यांच्या शिकारीसाठी काही लोक करतात. पण त्यांच्यावर सुद्धा वचक निर्माण होण्यासाठी आमचे हे समितीचे लोक कार्य करत असतात. आता इथली संख्या मी प्रश्न विचारतो. नमस्कार धुरे साहेब. नमस्कार सर. तुमचं पहिलं अभिनंदन. महाराष्ट्रात तुम्ही प्रथम कार्य सुरू केलं आणि अत्यंत एंडेंजर्ड स्पेसीज म्हणून जे सारस पक्षी आहे त्यांचं तुम्ही चक्षुने संवर्धन केलं आणि केवळ 4 सारसपासून तुम्ही आज कित्येक सारस पक्ष्यांची इथे संरक्षण करता आहात आणि हे महाराष्ट्रातलं एक आगळं वेगळं क्षेत्र तुम्ही निर्माण केलं. सर्वप्रथम तुम्हाला मी विचारू इच्छितो की तुम्ही हे सगळं कार्य जे आहे सोबळावा करता की तुम्हाला शासनाची की मदत आहे? याच्यासाठी सर सुरुवातीला आम्हाला शासनाची मदत नव्हती, पण आम्ही 3 वर्ष आधीपासून जेव्हा सारस महोत्सव हा कार्यक्रम घ्यायला सुरुवात केली, तर सारस महोत्सव घेण्यासाठी आम्हाला जे त्या तत्कालीन कलेक्टर सैनी होते, त्यानंतर मग डॉक्टर विजय सूर्यवंशी म्हणून आले आणि ते निसर्गप्रेमी होते आणि त्यांच्याचमुळे मग आम्ही हे सारस महोत्सव घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी पण पूर्ण म्हणजे भविष्यासाठी सुद्धा तरतूद करून ठेवली आणि वन विभागाकडून आम्हाला आता आर्थिक मदत मिळते. त्या पैशामध्ये आम्ही त्या गावामध्ये काही समित्या ज्या आहेत त्या समित्यांना पैसा देतो आणि त्यांच्या कंजर्वेशनसाठी कामात येते. त्याचप्रमाणे प्रत्येक ठिकाणी आम्ही व्हॉलेंटियर्स ठेवलेले आहेत, त्यांना आम्ही शासनातर्फे वन विभागातर्फे त्यांना मानधन देतो.